आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। वेंगुर्ले वीज वितरणच्या बेजबाबदार कारभाराबाबत जाब विचारण्यासाठी लोकप्रतिनिधींनी वेंगुर्ले वीज वितरण कार्यालयाला अचानक धडक दिली। यावेळी कार्यालयात जास्तीत जास्त कर्मचारी गैरहजर असल्यानं लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त केला। यावेळी पंचायत समिती सभापती शंकर घारे, जिल्हा परिषद आरोग्य व शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, पंचायत समिती उपसभापती सचिन देसाई, भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब, भाजप पदाधिकारी कमलेश गावडे, तुषार साळगावकर, शिवसेना पदाधिकारी अजित राऊळ आदी लोकप्रतिनिधी उपस्थित होते। तुम्ही तुमचं काम करा, साहेब येतील का बघून येतील, आपल्याला गरज वाटते तर येतील, चावी नाही आमच्याकडे, करा तुम्ही तुमची कामं चालू। तुम्ही कशाला वेळ घालवताय बघून, बघूया मग काय म्हणतात ते साहेब। अशी भूमिका देतात असे साहेब वागतात, म्हणून मागच्या वेळी त्यांची बदली करावी लागली। आणि मग तुमचं काय होतं माहितीये, तुम्ही सगळे युनियन होतात आणि नंतर मग म्हणतात इथे कोण यायला बघत नाही, तिकडचा कोण चार्ज घ्यायला बघत नाही। तुम्हाला आता तुम्ही काय बोलणार मला माहिती आहे, येऊन केलेली आहे सांगा ना मला। रेडीची कधी केली सांगा, रेडी गावात मला सांगा कधी गेलात ते, माझं गाव आहे कधी गेलात ते सांगा, शिरोड्या गावात ते सांगा कधी गेलात, आरवलीत ते सांगा। आता 1 तारखेनंतर आज जवळ 17-18 तारीख गेली, त्यांनी पालकमंत्री महोदयांच्या समोर उत्तर दिला की उद्यापासून आम्ही सगळ्या जिल्ह्यात गटिंग करतो। तर आम्ही म्हटलं ह्या आमच्या मतदारसंघात किंवा आमच्या विभागाचा आढावा द्या, तुम्ही विचारा ना नाही केली आहे, मेन लाईन आहे ती नाही हो साहेब, मेन लाईन आहे त्याच्यावर तुम्ही काय कोण आहे पाहिजे ना प्रश्नाची उत्तर, माहिती नसेल तर खाली माहिती तरी घ्यायला पाहिजे। चार्ज घालून घेऊ नाही, तो अधिकारी येतो तेव्हा त्यांना चार्ज देतो, होय ना? तेच नाही तुम्ही जॉईनिंग घेण्यासाठी वरिष्ठ डेप्युटी जे अधिकारी आहेत पेटकर, तर हे आधीचे अजूनपर्यंत उपलब्ध नसल्यामुळे रेडीचा चार्ज घ्यायचा पण हे अधिकारी ते तात्काळ थांबलेले आहेत। पाणी नको, बस झालं। त्यांना तुम्ही ओळखत नाही म्हणून आमची गोष्ट चुकीची आहे ना। तुम्ही माहिती घ्यायची साहेब पण नाही येत ना साहेब, ही कायमची परिस्थिती आहे। चार्ज पण कोणाकडे चार्ज पण नाही, मी काय म्हणतो साहेब, ठीक आहे परिस्थिती काय, पावसाळ्याची परिस्थिती आहे, कालपासून पाऊस सुरू झाला, बऱ्याच ठिकाणी झाडं आज पडलेली आहे, विद्युत पुरवठा खंडित आहे, ठीक आहे। हे यांचं कधी मोबाईलवरती कॉन्टॅक्ट होत नाही, ठीक आहे झालं तर मला सांग, आता सोमवारचा वर्किंग डे असतो तर हे अधिकारी नाही आहेत, बरं तुमच्याकडे जर कोणी त्यांनी कोणाकडे चार्ज दिला अशी परिस्थिती नाही आहे। तुम्हाला तरी कळवलं का तुम्ही जे आज येणार आहेत किंवा नाही येणार आहेत ते एक ते तुम्ही त्यांना विचारा काय परिस्थिती आहे ती। आता आम्ही काय करायचं, इथे बसून राहायचो की काय करायचं? हां मग साहेब मला सांगा कारवाई काय करणार ती सांगा। साहेब मला सांगा, हे कायमचं चालतंय, तुम्ही माहिती घ्या, ही माहिती घ्या, मला सांगा। आता इथे जर आलं ना कोण टाक जागा, कोण बाहेर चालला होता, अशी परिस्थिती होती इथे। हां हो, माझी वेळ नको, आम्ही रिकाम टेकडे आहोत म्हणून तासभर इथे बसलो आणि तुमचे अधिकारी घरी आहे, पगार भरताय। हां काय साहेब सांगताय मला सांगा। हां गेले, हे शुक्रवारी गेले की डायरेक्ट सोमवारी नाही येणार, मंगळवारी येणार इथे ऑफिसला। तुम्ही बघा काय ते साहेब, इथे सगळेच जण आले आहेत, काय ते उत्तर त्या लोकांना, त्या पत्रकारही आहेत आणि कायमची परिस्थिती आहे। निदान पावसाळ्यात तरी तुम्ही सामावून बिलं घेतात ना वेळच्या वेळी। हे सगळं
जाणार नाही. तुम्हाला सगळ्यांना 1 तारीखला मिळणार म्हणून आज चालू आहे. चालू आहे. आपण असा व्यक्ती कसला असताना आता तो पण बंद असणार आहे. काय मी सांगतो काय, तुम्ही सांगू नका. तो आता इथे चालू आहे. साहेब ज्यावेळी आम्ही आलो होतो ना पूर्ण ऑफिस खाली होतो. फक्त बिल काउंटरला कशाला लोक प्रमाणिकपणे पैसे घेताय आणि तुम्हाला ते घेतल्यानंतर लोकांना सेवा देत नाही म्हणून चालू आहे. पावराव अधिकारी एकही माणूस लोकांना सेवा देत नाही. लोक प्रामाणिकपणे बिल भरतायत. एक काम करू, ते- साहेब नाहीत ना, तुमच्याकडे काही विषय येत नाही. मी सांगतो, तुम्ही सगळेजण चला बाहेर, आम्ही लॉक करतो. साहेब आल्यानंतर साहेब आपल्यावर लॉकची चावी घ्यायला येतील. माहिती घ्या एक केस जाणार आम्ही घ्यायला तयार होतो पण काय ऑलरेडी इथं साहेब कोणच नाही होतं हो. आता आम्ही आल्यानंतर हे सगळे उभे राहिले हो. तुम्ही सांगा अधिकारी आल्यानंतर हे कोणत्या कोण आहे? कोणाकडे आहे shooting? त्यांनी तुम्हाला बोलून आणायचं. शूटिंग तुझ्याकडे आहे तुम्ही आता. म्हणजे चुकीचं आहे. ऑफिसच्या स्टाफला बोलून आणणं म्हणजे चुकीचं आहे. ऑफिस म्हटलं तर ऑफिसच्या स्टाफला जाय फीडवर आता म्हणलं तुम्ही कामं करू नका, निदान त्या खुर्चीवर तरी बसा येऊन. मग मी काय म्हणतो, आता कशाला ठेवूया? साहेब नाही, तुमच्याकडे रिस्पॉन्सिबल पर्सन पण नाही की साहेब गेल्यानंतर उत्तर देण्यासाठी आम्ही लॉक आता करतो कोणतरी- आम्ही आमची कामं करून येतो. आता मला सांगा कोणतरी येतील साहेब का बघूया मग संध्याकाळी येऊन येतात, रात्री येऊन दे. इथे येणार आपली कामं सोडून तुम्ही काय करणार? हा प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही साहेबांशी बोला. तुमचं हेच उत्तर असतं ना. आता तुम्ही मला काय सांगितलं, हा माझा विषय नाही, तुम्ही तर साहेबांशी बोला. आता मला कोणतरी जर एक ग्रामीण भागातनं 40-50 किलोमीटरवरून इथे जर आला आणि ते ही उकडते स्टाफ तुम्हाला उत्तर आम्ही साहेबांशी बोला. मग त्या माणसाने असं तिथे बसून राहायचं का आम्ही जसे बसतोय तिथे? बिलिंगचा प्रॉब्लेम जर झाला तुम्ही मग साहेबांकडे तुमचा विषय काय नसतो? साहेबांकडे तुमचा विषय काय नसतो? मी काय म्हणतो, एखाद्या ग्रामस्थाने तुम्हाला विचार तुम्ही काय म्हणणार, हा विषय माझ्याशी संबंधित आहे, तुम्ही साहेबांशी बोला. असा विषय सांगणार ना, तर खालून माहिती काढणार तुम्ही खालून माहिती काढणार. त्याला बोलू का नाही करा? कोण होतं ते विचार. जर लोक आले ना तो री मांडायला गेला तर लोकांना कळणार कसं आली मांडायला गेला तो. हो, गंगावणे आले तर नव्हते, आम्ही जरा घेऊन आलो. ते बघतो काय आपलं काय करत होते. ते बंद करून बसले होते दरवाजा. मला सांगा, तुमच्याकडे उत्तर नाही ना. मला आम्हाला ऑफिसला काय माहिती आहे ना? तुमच्याकडे उत्तर नाही. लाईट कायम जात आहेत, कशाला डिपार्टमेंट व्हायचं आम्हाला नाही. ही तरी वस्तुस्थिती खरी आहे. मला सांगा, ऐका तरी लाईट जात आहे हे तरी तुम्हाला ऐकून तरी माहिती आहे. ग्रामीण भागात लाईट जातात, कदाचित अर्बनच्या जर जात नसतील, कारण तुम्ही ग्रामीण कक्षामध्ये पूर्ण या सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला आणि त्याच्यानंतर आज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन आपण भेट देऊन काय परिस्थिती आहे. कालपासून पावसाळा पण या ठिकाणी सुरू झालेला आहे. पावसाळ्याची परिस्थितीच्या पूर्वी 8 दिवसापूर्वी काय विषय केला, ट्री कटिंग असतील किंवा त्याच्यामुळे आज रोज दर दिवशी लाईट जाते, प्रत्येक भागाभागामध्ये लाईट जाते, झाडं कोसळत आहेत आणि ह्या परिस्थितीवरती काय केलं हे विचारण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो. पण ही परिस्थिती आजची खरोखर हे म्हणजे आपल्याला सुद्धा हे शोभनीय असं नाही आहे. त्यानंतर उद्यासुद्धा आम्ही इतर जे डिपार्टमेंट आहेत, बांधकाम विभाग असतील किंवा आपलं जे तहसीलदार ऑफिस असतील किंवा सर्वच पोलीस विभाग, या प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही सर्वच जण महायुतीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी भेट देऊन त्या संदर्भात पाठपुरावा असतील किंवा काही समस्या असतील याचा पूर्ण आढावा या ठिकाणी घेणार आहोत. आज तर प्रत्येक दिवशी या ठिकाणी लाईट जाताना दिसत आहे आणि आता जे सभापती महोदयांनी सांगितलेलं आहे की पुढच्या येत्या 2 दिवसात यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर हे जे कार्यालय आहे हे सुद्धा आम्ही नक्कीच बंद करणार. आज आपल्या वेंगुर्ला तालुक्यामधील MSCBचं जे ऑफिस आहे आणि वेंगुर्ला ST डेपो या दोन्ही ऑफिसला आम्ही आज अचानक भेट दिली. माझ्यासमवेत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे आरोग्य शिक्षण सभापती पितेशी राऊत साहेब आहेत, वेंगुर्ला उपसभापती सन्माननीय देसाई साहेब, आमच्या वेंगुर्ला मंडळचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू परब आणि भारतीय जनता पार्टीचे सगळेच कार्यकर्ते. खरं म्हणजे या तालुक्यामध्ये MSCBचा जो भोंगळ कारभार सुरू आहे त्यामुळे तीव्र नाराजी ही वेंगुर्ला तालुक्यामध्ये असल्यामुळे सकाळी सन्माननीय आरोग्य सभापती यांनी मला फोन केला आणि सांगितलं की आज आपण MSCBच्या कार्यालयामध्ये जाऊ. त्यामुळे इथे आल्यानंतर जवळजवळ 3ही दरवाजे हे पूर्ण बंद होते या ठिकाणी आणि आतमध्ये आम्ही प्रवेश केल्यानंतर केवळ 2च माणसं त्या ठिकाणी शिल्लक होती, बाकी कोणच या ठिकाणी नव्हतं. त्याच्यानंतर सगळी माहिती घेतली असता या
डिपार्टमेंटचे जे DY आहेत पेटकर साहेब, हे मला वाटतं शुक्रवारी माझ्या माहितीप्रमाणे आपल्या गावी गेलेले आहेत. ते अद्यापपर्यंत या ठिकाणी आलेले नाही आहेत. बराच वेळ आम्ही यांच्याशी मगाशी आम्ही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणच जबाबदार व्यक्ती या ठिकाणी नसल्यामुळे या ठिकाणी त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही आहे. सगळी टेबल आपण बघू शकता, आपण सगळी टेबल या ठिकाणी रिकामी होती. अशा प्रकारचा खालच्या दर्जाचा जो कारभार आहे तो MSEBीचा या ठिकाणी चालू आहे. तालुक्यामध्ये विविध ठिकाणी कालच्या पावसामध्ये ज्या लाईट्स गेलेल्या आहेत त्या अद्यापपर्यंत अजूनपर्यंत त्याची कारवाई MSEBीकडून गेली नाही आहे. कोणत्याही प्रकारची थातूरमातूर उत्तरं या ठिकाणी दिली जातात आणि वेळ मारून दिली जाते. म्हणून याच्या विरोधात आम्ही आज खरं म्हणजे ऑफिसलाच टाळ ठोकणार होतो, परंतु त्याच्यानंतर DY साहेबांनी अजून आलेले नाही. त्यांनी म्हटलं की मी आता येतो आणि त्यानंतर लगेचच आम्ही त्या संदर्भात कारवाई करू. त्यामुळे त्यांच्या एका विनंतीला आम्ही त्या ठिकाणी मान दिलेला आहे. परंतु उद्यापासून जर MSEBीनं आपल्या या कार्यामध्ये आपल्या कारभाराबद्दल जर सुधारणा नाही केली तर निश्चितपणे पुन्हा एकदा अशाच प्रकारे या ठिकाणी येऊन आम्ही या ठिकाणी टाळे ठोकणार आहोत. त्याचप्रमाणे वेंगुर्ला ST डेपोच्या ज्या काही समस्या होत्या, काही ST बस फेऱ्या बंद झालेल्या आहेत, त्यासुद्धा त्या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी जाऊन त्या ST बस फेऱ्या तात्काळ सुरू करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना केलेली आहे.